मालवण येथील पहिल्या स्वराज्य महिला ढोलताशा पथकाचा पहिला वर्धापन दिन मामा मरेरकर नाट्यगृह येथे दिमागदार पद्धतीने साजरा करण्यात आला। स्वराज्य महिलांनी विविध ठेक्यात ढोल पथकांचे वादन करत वर्धापन दिनाला प्रारंभ केला। त्यानंतर सर्व महिला सदस्यांनी केक कापून स्वराज्य ढोल पथकाचा पहिला वाढदिवस साजरा केला। यावेळी व्यासपीठावर रेवतळे फाटक शाळेच्या मुख्याध्यापिका मेघा गोगटे, योग शिक्षिका जयश्री हळकर, ढोल पथकाच्या अध्यक्ष शिल्पा खोत, प्रशिक्षक स्वप्नील चौगुले, श्रीकांत मालवणकर, सुवर्णा चव्हाण, खजिनदार चारुशीला आढाव, प्रतिभा चव्हाण आदी उपस्थित होत्या। ज्या स्तरावरील पुरस्कार देखील मिळाले आणि त्याचं श्रेय जातं महाराष्ट्राचा मानाचा पेहराव। आज वर्षी गुढीपाडव्याला रॅली निघायची आणि मी पाहायची की बाहेरची महिला ढोल पथक यायची। मला खूप वाटायचं आपलंही ढोल पथक मालवणचं असावं आणि असं म्हणताना या स्वराज्य ढोल पथकाची हे रोपटं शिल्पाने लावलं आणि त्याचं वृक्षात रूपांतर केलं आणि ती माझी मनीषा तिने पूर्ण केलेली आहे। मला खूप अभिमान वाटला आणि वाटतोही। त्यांनी शाल दिली, श्रीफळ दिली, फुलं दिली, तुळशीसारखं पवित्र रोपटं त्यांनी आपल्याला दिलंय। खरोखरच संस्कृतीचं जतन कसं करावं हे या शिल्पा मॅडमकडून आपण शिकलं पाहिजे। तर ह्या शिल्पा मॅडमना खूप धन्यवाद देते। आणि एकदा बघा आपल्याला एखाद्या ध्येयाने आपण प्रेरित झालो की मग आपल्याला कोणत्याही कष्टाची पर्वा वाटत नाही। तसं एक कल्पकतेने नवनिर्मिती लक्षात घेऊन त्यांनी महिलांना एकत्र आणण्यासाठी हे ढोल पथक त्यांनी स्थापन केलं। तर पहिल्या प्रथम सर्व ह्या ढोल पथकाच्या संस्थापक असलेल्या माझ्या शिल्पाताई खोत आणि या माझ्या मैत्रीण म्हणा, सखी म्हणा आणि त्यांच्या असलेल्या सगळ्या सहकारी, ह्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा आहेत। आजचा हा दिवस स्वराज्याचा पहिला वर्धापन दिन सोहळा म्हणून आम्ही खूप दिमाखात साजरा केला आणि या सोहळ्याचे आम्ही सर्व साक्षीदार आहोत। याचं मला आधी खूप कौतुक वाटतंय आणि अभिमान वाटतोय, कारण कुणीतरी म्हटलंय की 2 लेडीज सांभाळणं खूप मुश्किल असतं, 100 पुरुष कमांड करू शकतो आपण। पण ह्या स्वराज्याने दाखवून दिलंय की टीमवर्क काय असते आणि कसं राहायचं असतं लेडीजने एकोप्याने। ते त्या स्वराज्याने दाखवून दिलेलं आहे। मी कोण नाहीये, त्या सगळ्या आहेत सर्वा। तर त्यांनी आपल्या वादनातून म्हणा, मॅडमनी म्हटलं मगाशी की त्या ताकदीने जो ढोल जे वाजवतात, ताकद जी दाखवतात ईर्षेने, की कुणी तिड्या नजरेने कुणी पाऊस हिम्मतच करू शकत नाही, बस टिपरू उचलायचा। म्हणजे ते एक बघण्यासारखं एक वादन।